स्वामी सांगतात, न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका. कारण एकदा घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. तुमचं आयुष्य जर का चांगलेपणानं पुढं जायचं असेल ना, तर तुम्हाला काही घडलेल्या गोष्टी सोडून द्याव्याच लागतील. श्री स्वामी समर्थ. तर चला मैत्रिणींनो, आज आहे ना, मऊ लुसलुशीत असे पोहे बनवूया. कितीही वेळ जरी तुम्ही करून ठेवलेत ना, तरीसुद्धा ते मऊच राहतील. अशी एक ट्रिक सांगते. ह्याला पाण्यातले पोहे म्हणतात. का म्हणतात ना, हे तुम्हाला पुढं जाऊन कळेलच. तर आता पोहे म्हटलं की ते कांदे पोहे, आणि कांदे पोहे म्हटलं की नाही की कांदा आलाच. तर इथं मी 2 माणसांसाठी पोहे करणार आहे. पण तुम्हाला जेवढं हवं ना, ते प्रमाणसुद्धा पुढं जाऊन सांगणार आहे. तर इथं मी मध्यम आकाराचे 2 कांदे अगदी बारीक चिरून घेतलेत. आता कांदे पोहे म्हटलं की नाही की सगळी तयारी आलीच. तर ती मी तयारी करून घेते आणि काय काय घेतलं ना साहित्य ते तुम्हाला दाखवते. आता इथं मी 2 माणसांसाठी कांदे पोहे करणार आहे ना, तर तुम्हाला एक परफेक्ट प्रमाण सांगते. एका माणसासाठी आपली ही जी मूठ असते ना, तेवढी एवढं प्रमाण अगदी योग्य होतं. याच्यासोबत आणखीन जे साहित्य बसतं ना, त्या साहित्यासोबत पोहे अगदी पोटभर होतात. तर जेवढे तुम्हाला आवश्यक आहेत ना, तेवढ्या मुठी पोहे घ्या. तर आता 2 माणसांसाठी मी पोटभर करणार आहे, म्हणून 2 मुठी इथं मी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे स्वच्छ धुवून घेऊया. आता पोहे धुत असताना नेहमी चाळणीमध्ये धुवायचे, आणि पोहे करताना सुरुवातीला पहिल्यांदा पोहे धुवून ठेवायचे आणि नंतर बाकीची तयारी करायची. म्हणजे पोहे छान असे भिजतात. आता तुम्हाला सगळं साहित्य दाखवते बरं का. तर इथं एक छोटी वाटी मी पाणी घेतले, कारण आपण पाण्यातले पोहे करतो. त्यानंतर तुम्हाला जेवढे आवडत असतील ना, तेवढे इथं कच्चे शेंगदाणे घ्यायचे. मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले. त्यानंतर कांदा चिरून घेतला, 1 लिंबू चिरून घेतले, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, हिरवी मिरची घेतली आणि कढीपत्ता घेतला. आता हे सगळं साहित्य बघून घ्या. तर आता एका कढईमध्ये आपण कढई छान तापवून घेऊन तेल घालून घेऊया. मोठे 2 चमचे तेल घालून घ्यायचं. कढई चांगली तापली की नाही की तेल पटकन तापतं, म्हणून तेल घालून घ्यायचं. आणि तेल तापले का बघूयात. मोहरीचे थोडेसे 2 कण घातले, अजून तडतडले नाहीत, म्हणजे तेल तापलेलं नाही आहे. तर आता पोहे भिजलेले आहेत, ते सोडवून घेऊयात. तेल तापेतोपर्यंत हे काम मात्र अगदी लगेच करून घेऊया. बघा, पोहे अगदी सुट्टे छान झालेत. एवढा वेळ पुरेसा होतो पोहे भिजायला बरं का. तर आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालायचं, छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पोह्यांना व्यवस्थित मीठ लागतं आणि याची चव मग एकदम छान येते. आता पोह्याची चव वाढवणारा एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे साखर. अगदी चिमूटभर साखर घालायची आणि पोहे तळापासून छान असे हलवायचे. पोहे कोणतेही असोत, पोहे अगदी मऊ लुसलुशीत आणि छान होतात. आता बघा, आत्ताच पोहे सुट्टे झालेत, होय की नाही. आता पुढं अजून एक ट्रिक सांगते. तर आता तेल तापलं. तापलेल्या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. त्यानंतर घालायची हिरवी मिरची. मिरची छान तडतडली की कांदा. हे बघ, मस्त अशी मिरची झाली की नाही, कांदा घालायचा. आता हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईतोपर्यंत शिजवून घ्यायचा बरं का. म्हणजे मग कांदे पोहे जे आहेत ना, त्याची चव अगदी टिपिकल येते. कांदा जर का कच्चा राहिला ना, तर पोह्याची चव बिघडायची शक्यता असते. आता कांदा असा लालसर होत आला की त्यामध्ये हे कच्चे शेंगदाणे जे आहेत ना, ते घालून घेऊया. तुम्हाला जर का शेंगदाणे तळलेले आवडत असतील तर आधी तेलामध्ये तळून घेतलेत आणि नंतर घातलेत तरीही चालेल. पण असे शेंगदाणे आहेत ना, याची चव वाफेबरोबर वाफवले जाऊन आपण जसं उकडलेल्या शेंगाचे दाणे खातो ना, तशी येते. म्हणून मग कांदा शिजत आला की आपण इथं शेंगदाणे घातले. आता आपण ही धुवून घेतलेली ताजी कढीपत्त्याची पानं घालूया. कढीपत्त्याची पानं शेवटी घातली की नाही
की कढीपत्ता अजिबात आकसत नाही आणि मग तो पोह्यामध्ये दिसायला छान दिसतो. आता मला थोडीशी हिंगाची टेस्ट हवी आहे म्हणून मी चिमूटभर हिंग घातला आहे. हिंग तुम्हाला नको असेल ना तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल. आता इथं आपली एक खास आणि महत्त्वाची टीप आहे, म्हणजे जेव्हा मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही की आपण पाण्यातले पोहे करणार आहे, तर हेच पाण्यातले पोहे जे वाफेवर मस्त असे शिजतात आणि खूप वेळ, म्हणजे जेवढा वेळ शिल्लक आहे तेवढा वेळ मऊ लुसलुशीत राहतात. तर आता आपल्याला याच्यामध्ये पहिल्यांदा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. सगळं छान हलवून घ्यायचं. कांदा छान शिजला, शेंगदाण्याला वाफ आली, कढीपत्त्याचा रंग तुम्ही बघा आणि फोडणीचाही रंग बघा. आता या स्टेपला ना आपण हे जे पाणी घेतलं तो छोट्या वाटीमध्ये, हे पाणी थोडंसं घालायचं, अगदी 2 चमचे पाणी घालायचं. आणि आता हे जे आपले भिजलेले मीठ आणि साखर लावलेले पोहे आहेत, ते पोहे आपण घालून घेऊया. अगदी हलक्या हाताने छान असे हलवायचे. आता ही जी फोडणी आहे ना ती सगळीकडं छान अशी लागली आहे बरं का. तर तुम्हाला पोहे करण्याबाबत जर का काही शंका असेल ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि या पद्धतीनं एकदा तुम्ही पोहे करून बघा. नवशिक्यांसाठी हा खूप उपयुक्त व्हिडिओ आहे बरं का. छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण त्या जर फॉलो केल्या ना तर तुमचे पोहे अगदी जोपर्यंत शिल्लक आहेत तोपर्यंत मऊ लुसलुशीत राहतील आणि कधीही तुम्ही अगदी कधीही खाऊ शकाल. तर आता बघा पोहे तर झालेले आहेत. याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढूया. आता एक झाकण घालते आणि अर्धा मिनिट असे झाकून ठेवूया. आता आपलं अर्धा मिनिट झालेलं आहे. हे बघा मस्त अशी पोह्यांना वाफ आली. आता बघा एकूण एक पोहा मस्त असा मोकळा सळसळीत झाला आहे ना, छान अशी ट्रिक. आता सर्व फक्त कसं करते ते बघा हां, म्हणजे सगळेजण पोहे अगदी आवडीनं खातील. आता इथं आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. तर मी इथं अर्ध लिंबू पिळून घेतले, म्हणजे आंबट गोड तिखट मस्त अशी चव येते पोह्यांना. आणि मग प्रत्येकाला डिशमध्ये वेगवेगळं लिंबू नाही दिलं ना तरीही चालतं, कारण तसं लिंबू दिलं तर एखादी लिंबाची फोड वाया जाते, तर ती पण वाया जायचा प्रश्न नाही आणि लिंबाचा रस तर सगळ्यांच्या पोटात जातो. तर बघा मस्त असे पोहे तयार झालेत. आता सर्व कसे करायचे ना ते सांगते आणि त्यासोबतच अजून एक टिप सांगते की ज्याच्यामुळं तुमचे पोहे तुम्हाला जेव्हा खायचेत ना तेव्हा मस्त मऊ राहतील. तर आता हे तयार पोहे डिशमध्ये घेऊन गरमागरम खायला सर्व करूया. आता एक टीप सांगणार होते ना, तीच सांगते की जर का तुम्हाला हे पोहे जरा वेळाने खायचे असतील तर अगदी नक्की न विसरता हे पोहे कढईमध्ये काढून एखाद्या कुंड्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवा, स्टीलच्या भांड्यामध्ये. आणि मग जेव्हा केव्हा तुम्हाला खायचे असतील ना तेव्हा काय करायचं तर कुकरच्या तळामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये ते भांडं ठेवून एक वाफ काढायची आणि गरम गरम पोहे सर्व करायचे. मस्त असे गरम गरम मऊ लुसलुशीत पोहे पुन्हा एकदा तयार होतात, ज्याच्यासाठी तुम्हाला कढईसुद्धा वापरावी लागत नाही. तर काय मग कशा वाटल्या टिप्स आणि ट्रिक्स? जर आवडल्या असतील ना तर चॅनल सबस्क्राईब करायला, व्हिडिओ शेअर करायला आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका.